Science and Technology Part 1 Standard 10th Model Activity Sheet with full solution and marking scheme marks 40. यातील क्वेश्चन नंबर फर्स्ट ए आहे. चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह अँड राईट इट अलॉंग विथ इट्स अलॉटेड अल्फाबेट. या क्वेश्चनला 5 मार्क्स आहेत. त्यातील पहिला क्वेश्चन, द नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स इन द आउटरमोस्ट शेल ऑफ अल्कलाइन अर्थ मेटल इज. अल्कलाइन अर्थ मेटल हे आपल्या पिरियॉडिक टेबलमध्ये ग्रुप नंबर 2 मध्ये येतात, त्यामुळे त्यांच्या आउटरमोस्ट शेलमध्ये नंबर ऑफ इलेक्ट्रॉन असणार आहे 2. सो द आन्सर इज बी, दॅट इज 2. Which of the following process is to be carried out to avoid the formation of greenish layer on brass vessels due to corrosion? Alternatives आहेत त्याचे electroplating, anodization, tinning, alloying, and this process is called as the tinning. Answer C, tinning. याला कलई करणं असं सुद्धा म्हणतात. Identify the type of following chemical reaction of carbon compound. C12H22O11 gives 12C plus 11H2O. यातील C12H22O11 हे जे रिॲक्टंट आहे दॅट इज कॉल्ड ॲज शुगर. साखर आहे आणि तिच्यापासून आपल्याला कार्बन आणि पाणी असे 2 प्रोडक्ट जे आहेत, उत्पादक जे आहेत ती मिळतात. सो दिस टाईप ऑफ रिॲक्शन इज कॉल्ड ॲज डिकम्पोजिशन रिॲक्शन. The image obtained while finding the focal length of convex lens is. Convex lens पासून मिळणारी इमेज ही नेहमी रियल असते अँड इट इज इन्व्हर्टेड ॲज कम्पेअर टू ऑब्जेक्ट. पदार्थाच्या तुलनेत ती उलटी असते. दिलेल्या आकृतीमध्ये ही इन्व्हर्टेड आणि रियल इमेज तुम्ही पाहू शकता. डॅश इज अन एक्झाम्पल ऑफ anomalous behavior of water, dew point, solidification, cracking of rocks, evaporation. Answer is cracking of rocks. Question number 1B. Solve the following questions. याला सुद्धा 5 मार्क्स असणार आहेत. State whether the following statement is true or false. The value of G increases with altitude. G म्हणजे ग्रॅव्हिटेशनल ॲसेलरेशन, अल्टिट्यूड म्हणजे उंची. उंचीनुसार ग्रॅव्हिटेशनल ॲसेलरेशन जे आहे ते कमी होतं, त्यामुळे आन्सर आहे याचं फॉल्स. Match the following. The wavelength of red light. Answer is 700 nanometer. यातील थर्ड क्वेश्चन आहे. फाइंड द ऑड वन आउट अँड गिव्ह रिझन्स. व्होल्टमीटर, ॲमीटर, थर्मोमीटर अँड गॅल्व्हॅनोमीटर. द ऑड वन इज थर्मोमीटर because it measures temperature while the remaining 3 measure electrical quantities. Given below is a diagram showing the defect of human eye. Write the name of defect. आपल्याला यातील डिफेक्ट सांगायचा आहे आणि यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की डिस्टन्स बिटवीन रेटिना अँड लेन्स डिक्रीजेस, त्यामुळे हा हायपरमेट्रोपिया फार साइटनेस आहे. गिव द नेम ऑफ हायड्रोकार्बन हुज मॉलिक्युलर फॉर्म्युला इज C4H10. हायड्रोकार्बन आहे हा ब्युटेन. Draw its structural formula, that is CH3 CH2 CH2 CH3. क्वेश्चन नंबर 2A मध्ये सायंटिफिक रिझन्स विचारले जाणार आहेत, ज्यामध्ये 3 रिझन्स दिले जातील आणि त्यातील कोणतेही 2 तुम्हाला लिहायचे आहेत. प्रत्येक रिझनसाठी 2 मार्क्स. याप्रमाणे टोटल मार्क्स आर 4. Carbon atoms are capable of forming an unlimited number of compounds. Answer फर्स्ट पॉईंट याचा असणार आहे. कार्बन हॅज द प्रॉपर्टी ऑफ कॅटिनेशन. 2 or more carbon atom can share some of their valence electrons to form single, double and triple bond. सेकंड पॉईंट याचा असणार आहे. The straight chain or branch chain or rings may have different shapes and sizes. This result in the formation of many compounds. सेकंड रिझन आहे. इन द इलेक्ट्रिक इक्विपमेंट प्रोड्युसिंग हीट, एक्झाम्पल अँड इलेक्ट्रिक हीटर, बॉयलर, टोस्टर एक्सेट्रा, अँड अलॉय सच ॲज नायक्रोम इज यूज, नॉट प्युअर मेटल. याचा फर्स्ट पॉईंट, द वर्किंग ऑफ हीटिंग डिव्हायसेस सच ॲज टोस्टर, इलेक्ट्रिक आयर्न इज बेस्ड ऑन द हीटिंग इफेक्ट ऑफ इलेक्ट्रिक करंट, that is conversion of electric energy into heat by passage of electric current through a metallic conductor.
Second point, an alloy such as nichrome has high resistivity and it can be heated to a high temperature without oxidation in contrast to pure metals. Third reason, element belonging to the same group have the same valency. एकाच ग्रुपमध्ये असणारे एलिमेंट नेहमी सेम व्हॅलेन्सी संयुजा दाखवतात. पहिला पॉईंट याचा, द व्हॅलेन्सी ऑफ ॲन एलिमेंट इज डिटरमाइंड बाय द नंबर ऑफ व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन इन द आउटरमोस्ट शेल ऑफ ॲन ॲटम ऑफ ॲन एलिमेंट. ऑल दी एलिमेंट्स इन अ ग्रुप हॅव द सेम नंबर ऑफ व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन्स. दिलेल्या चित्रात आपल्याला दिसेल की सोडियम आणि पोटॅशियम यांचा व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन आउटरमोस्ट शेलमध्ये असणारा हा 1 आहे आणि त्यामुळे हे दोघेही ग्रुप नंबर 1 मध्ये येतात. Therefore, elements in the same group should have the same valency. Question number 2B जो आहे आपला तो आहे solve the following questions. यात एकूण 5 क्वेश्चन जे आहेत ते दिले जातील, ज्यातील 3ची उत्तरं तुम्हाला लिहायची आहेत. प्रत्येकाला 2 याप्रमाणे 6 मार्क्सचा हा क्वेश्चन. The absolute refractive index of water is 1.36. What is the velocity of light in water? Velocity of light in vacuum आपल्याला दिलेला आहे. It is equal to 3 × 10⁸ meter per second. Given आहे the absolute refractive index of water that is 1.36. Velocity of light in vacuum V1 is equal to 3 × 10⁸ meter per second आणि velocity of light in water आपल्याला काढायचा आहे. आपला फॉर्म्युला आहे रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स इज इक्वल टू V1/V2. फॉर्म्युल्याला हाफ मार्क असणार आहे. त्यानंतर आपण ज्या व्हॅल्यूज तिथे भरणार आहोत 1.36 इज इक्वल टू 3 × 10⁸ याला हाफ मार्क मिळेल. V2 आपल्याला काढायचा आहे त्यामुळे त्याची जागा 1.36 घेईल आणि मग चेंज जो आहे तो असा होईल की आपण × 10⁸ जे आहे त्याला बाजूला घेणार आहोत आणि 3/1.36 या नंबरचं डिव्हिजन जे आहे ते करून घेतलं तर आपला आन्सर असेल V2 इज इक्वल टू 2.21. दॅट इज ॲप्रॉक्सिमेटली अंदाजे हे उत्तर असणार आहे × 10⁸ मीटर पर सेकंड आणि या आन्सरला आपला हाफ मार्क आपल्याला मिळणार आहे. Write the IUPAC names of the following structural formula: CH3 CHOH CH3. Number of carbon atoms in the longest chain. Total number of carbon atom आहे 3. Parent alkane त्यामुळे होणार आहे तो प्रोपेन. फंक्शनल ग्रुप आहे OH that is अल्कोहोल OL. Assign the number. कोणत्या कार्बन ॲटमला तो आहे तर सेकंड नंबरच्या, त्यामुळे पॅरेंट सफिक्स प्रोपेन टू OL आणि हेच आपलं IUPAC नेम असणार आहे प्रोपेन टू OL. आणि फक्त जर IUPAC नाव आपण दिलं तरी आपल्याला 1 मार्क जो आहे तो मिळणार आहे. वरचं एक्सप्लेनेशन स्पष्टीकरण देण्याची आवश्यकता नाही. CH3 CH2 COOH. The number of carbon atoms in the longest chain that is 3. Parent alkane propane. Functional group COOH that is oic acid. कार्बोक्सिलिक ॲसिड आहे आणि पॅरेंट सफिक्स जे आहे ते आहे प्रोपेनॉइक ॲसिड. IUPAC नेम जे आहे ते सुद्धा तेच असणार आहे प्रोपेनॉइक ॲसिड. थर्ड क्वेश्चन यातला, ऑब्झर्व द गिवन फिगर ऑफ फ्लेमिंग्स राईट हँड रूल अँड राईट लेबल्स ऑफ A अँड B करेक्टली. यातील A आहे डिरेक्शन ऑफ द मॅग्नेटिक फील्ड आणि B आहे डिरेक्शन ऑफ द इंड्यूस करंट. Fourth question, identify the process shown in the diagram and explain in short. The process shown in the given diagram is anodization. हाफ मार्क आपल्या आयडेंटिफिकेशनला आणि पुढच्या 3 पॉईंटसाठी हाफ मार्क्स. In this method, copper or aluminum article is used as anode and it is coated with a strong film of their oxides by means of electrolysis. This oxide layer all over the surface protects the metals from corrosion. आणि याचे एक्झाम्पल्स आहेत ॲनोडाइज प्रेशर कुकर अँड ॲनोडाइज पॅन. क्वेश्चन नंबर 2B मधला हा 5th आणि शेवटचा क्वेश्चन. वाय आर जिओस्टेशनरी सॅटेलाइट्स नॉट युजफुल फॉर स्टडीज ऑफ पोलार रिजन. यातील फर्स्ट पॉईंट, जिओस्टेशनरी सॅटेलाइट्स आर HEO that is high earth orbit satellites
and are placed at 35,780 km above the Earth's surface. A geostationary satellite revolves in the equatorial plane of the Earth. इक्वेटोरियल प्लेन म्हणजे विषुववृत्तीय भाग जो आहे त्याच्या सभोवताली जिओस्टेशनरी सॅटेलाइट्स फिरतात आणि त्यामुळे त्यांचा संबंध हा पोलार रिजन म्हणजे ध्रुवीय प्रदेशाशी येत नाही. Thus, it can never fly above the polar regions. क्वेश्चन नंबर 3 आहे आपला सॉल्व द फॉलोइंग क्वेश्चन्स. यामध्ये टोटल 8 क्वेश्चन्स असणार आहेत आणि त्यातील कोणत्याही 5ची उत्तरं तुम्हाला लिहायची आहेत. प्रत्येक याला 3 या पद्धतीने 15 मार्क्सचा हा क्वेश्चन आहे. ऑब्झर्व द फॉलोइंग फिगर अँड आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन्स. डिस्पर्शन ऑफ लाईटची डायग्राम आहे आणि क्वेश्चन विचारला आहे विच कलर लाईट रेज बेंड्स मोस्ट. कोणता लाईट रेज हा जास्त बेंड करतो, जास्त पसरतो. आन्सर इज द रे कॉरस्पॉन्डिंग टू व्हायलेट कलर. विच कलर लाईट रेज बेंड्स लिस्ट. कोणता कमी पसरतो, द रे कॉरस्पॉन्डिंग टू रेड कलर. लाल रंगाचा कमी पसरणं होतं आणि त्यामुळे सिग्नलमध्ये याचा वापर जो आहे तो केला जातो. दूरपर्यंत हा जातो कमी पसरत असल्यामुळे. व्हॉट इज द वेवलेंथ ऑफ व्हायलेट लाईट रेज. दॅट इज 400 नॅनोमीटर. 1 मार्क फॉर इच पॉईंट. An element has its electronic configuration as 2s2 and answer the following questions given below. What is the atomic number of this element? Atomic number म्हणजे number of protons in the nucleus or number of electrons in the outermost shell. याच्या outermost shell मध्ये 2s2 टोटल नंबर आहे 12 इलेक्ट्रॉन्स असल्यामुळे त्याचा atomic number होणार आहे 12. What is the group of this element? ग्रुप आपण डिसाईड कसा करतो तर त्याच्या आउटरमोस्ट शेलमध्ये असणारे व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन्स आणि ते आहे 2 म्हणून ग्रुप आहे त्याचा 2. सेकंड ग्रुप. टू विच पिरियड डज दिस एलिमेंट बिलॉंग. पिरियड म्हणजेच आउटरमोस्ट शेल टोटल काउंट केल्या तर त्या 3 आहेत त्यामुळे पिरियड ऑफ दिस एलिमेंट इज इक्वल टू 3. Observe the given figure of reactivity series of metals and answer the following questions. इथे reactivity of series जी आहे ती मेटलची दिलेली आहे आणि क्वेश्चन विचारला आहे नेम 2 metals which react with water. Answer potassium and sodium. नेम 2 moderately reactive metals. मध्यम स्वरूपामध्ये अभिक्रियाशील असणारे एलिमेंट जे आहेत किंवा मेटल्स जे आहेत ते आहेत मॅग्नेशियम अँड ॲल्युमिनियम. Name the most highly reactive metal, that is potassium, and the most less reactive metal, that is gold. Fourth question, observe the figure and answer the following questions. Identify the machine shown in figure. तुमच्या लक्षात आलंच असेल figure is of an electric generator. Write a use of this machine. It is used to generate electricity. How transformation of energy takes place in this machine? Answer is mechanical energy is converted into electrical energy. Fifth question आहे what is an artificial satellite? Name any 2 types of artificial satellite and state their functions. पहिल्यांदा आपण artificial satellite ची डेफिनेशन देणार आहोत. A man-made object that revolves around the earth or any other planet in a fixed orbit is called an artificial satellite. याला आपल्याला 1 मार्क मिळणार आहे आणि खाली दिलेल्या 4 टाईपपैकी कोणतेही 2 टाईप आणि त्यांचे फंक्शन लिहिले तर आपल्याला प्रत्येक याला 1 मार्क. याप्रमाणे इथे 3 मार्क मिळणारे आहेत. पहिला टाईप आहे वेदर सॅटेलाइट. त्याचा यूज आहे यूज फॉर दी स्टडी अँड प्रेडिक्शन ऑफ वेदर. सेकंड इज कम्युनिकेशन सॅटेलाइट used for establishing communication between different locations in the world by using specific electromagnetic waves. Third is broadcast satellite used for telecasting television program. And fourth, military satellite that is used to collect information for security aspects in order to protect the country. 6 क्वेश्चनमध्ये आपल्याला हा पॅसेज दिलेला आहे आणि पॅसेजमधली प्रोसेस आपल्याला आयडेंटिफाय करायची. Identify the process given in the following passage and draw a neat label diagram showing the process. Passage read करू आपण. Electrolysis of molten mixture of alumina, melting point greater than 2000 degrees Celsius.
is done in a steel tank. The tank has a graphite lining on the inner side. This lining does the work of a cathode. A set of graphite rods deep in the molten electrolyte work as anode. Cryolite and fluorospar are added in the mixture to lower its melting point up to 1000 degrees Celsius. प्रोसेसच्या आयडेंटिफिकेशनसाठी 1 मार्क आहे. ही प्रोसेस आहे आपली इलेक्ट्रोलिटिक रिडक्शन ऑफ ॲल्युमिना अँड 2 मार्क्स फॉर इट्स डायग्राम. ही डायग्राम तुम्हाला व्यवस्थित ड्रॉ करायची आणि लेबल करायची आहे. आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन्स. यामध्ये 3 ABC क्वेश्चन्स आहेत. पहिला आहे डिफाईन हायड्रोकार्बन्स. The compounds which contain carbon and hydrogen as the only 2 elements are called hydrocarbons. Name the types of hydrocarbons, that is saturated hydrocarbon and unsaturated hydrocarbon. Name 2 carbon compounds used in day-to-day life. Answer is food atoms, threads, papers, medicine and fuel. Observe the given figure and state which 3 laws do we understand from it. फिगर ऑब्झर्व केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की केपलर्स लॉशी संबंधित ही फिगर आहे विच शोज द इलेप्टिकल ऑर्बिट ऑफ अ प्लॅनेट रिव्हॉल्विंग अराउंड द सन. आणि मग याचे 3 लॉ आपण देतोय. फर्स्ट लॉ, केपलर्स फर्स्ट लॉ, द ऑर्बिट ऑफ अ प्लॅनेट इज अन इलिप्स विथ द सन ॲट वन ऑफ द फोकाय, 1 मार्क. Kepler's second law, the line joining the planet and the sun sweeps equal areas in equal intervals of time, 1 mark. Third law, the square of the period of revolution of a planet around the sun, that is t square, is directly proportional to the cube of the mean distance of the planet from the sun, that is r cube. क्वेश्चन नंबर 4, सॉल्व द फॉलोइंग क्वेश्चन्स. 2 क्वेश्चन्स असणार आहेत आणि त्यातला फक्त एक आपल्याला सॉल्व करायचा आहे, ज्याला आपल्याला 5 मार्क्स मिळणार आहे. पहिला क्वेश्चन्स पाहू. रीड द फॉलोइंग पॅरेग्राफ अँड आन्सर द क्वेश्चन्स. इफ heat is exchanged between a hot and cold object, the temperature of the cold object goes on increasing due to gain of energy and the temperature of the hot object goes on decreasing due to loss of energy. The change in temperature continues till the temperature of both the objects attain the same value. In this process, the cold object gains heat energy and the hot object loses heat energy. If the system of both the object is isolated from the environment by keeping it inside a heat resistant box, meaning that energy exchange takes place between the 2 objects only, then no energy can flow from inside the box or come into the box. यावरचे क्वेश्चन्स आहेत. हीट इज ट्रान्सफर फ्रॉम वेअर टू वेअर. आन्सर फ्रॉम अ हॉट ऑब्जेक्ट टू कोल्ड ऑब्जेक्ट. विच प्रिन्सिपल डू वी लर्न अबाउट फ्रॉम दिस प्रोसेस? आन्सर द प्रिन्सिपल ऑफ हीट एक्सचेंज. हाऊ विल यू स्टेट द प्रिन्सिपल ब्रीफली? याला 2 मार्क्स आहेत या पॉईंटला. द कोल्ड ऑब्जेक्ट गेन्स हीट एनर्जी अँड हॉट ऑब्जेक्ट्स लुजेस एनर्जी. If a system of 2 objects is isolated from the surrounding, then heat energy lost by the hot object is equal to heat energy gained by the cold object. Which property of the substance is measured using this principle? Answer is the specific heat capacity of a substance. यातील सेकंड क्वेश्चन आहे. ऑब्झर्व द फॉलोइंग फिगर अँड आन्सर द क्वेश्चन्स. In which type of microscope do you find the lenses arrangement as shown in the following diagram? Diagram आहे ही. Answer is compound microscope. Name the type of lenses used in this. यामधल्या लेन्सचा आपल्याला टाईप विचारला आहे. ऑब्जेक्टिव्ह लेन्स आहे एक आणि दुसरे आहे आयपीस. State the nature of the final image. Virtual, highly enlarged and inverted relative to the object. State the use of a microscope to observe blood vessels, microorganism, etc. आणि ई क्वेश्चनमध्ये draw the figure again and label it properly.
खाली दिल्याप्रमाणे त्याला लेबलिंग जे आहे ते लेबलिंग करायचं आहे. अशा रीतीने हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर प्लीज लाईक, कमेंट, शेअर अँड सबस्क्राईब. थँक्यू.